हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTUGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट किंवा BEd, DEd, पेट कोणती एक्झाम ज्यामार्फत तुम्ही काय होता प्रोफेसर होता किंवा एखाद्या इन्स्टिट्यूशनमध्ये टीचर म्हणून तुम्ही क्वालिफाय होत असता, असा कोणताही एक्झाम जर तुम्ही देत असताल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. गाईज, या व्हिडिओमध्ये मी अशी एक गोष्ट सांगणार आहे, ती जर तुम्हाला करायची असेल तरच तुम्ही टीचर व्हा, नाही तर अन्यथा टीचरचा एक्झाम देऊच नका. कोणते अदर ऑक्युपेशन भरपूर आहेत त्यावर तुम्ही कुठेही जॉबला जाऊ शकतात. ज्या ऑक्युपेशनमध्ये तुम्हाला जायचं आहे तिकडे जा, पण टीचर व्हायचं असेल तर मी जी गोष्ट सांगणार आहे ती तुमच्या माइंडमध्ये क्लिअर करा. हा व्हिडिओ कदाचित तुम्हाला नाराजही करू शकतो किंवा तुम्हाला मोटिवेटेड करू शकतो. आता तुमचा ॲप्रोच कसा आहे या व्हिडिओकडं हे तुमच्या स्वतःवर डिपेंड आहे. तर गाईज, हा व्हिडिओ सुरू करण्याआधी जे विद्यार्थी नवीन आहेत चॅनलवर त्यांच्यासाठी थोडी इन्फॉर्मेशन सांगतो. तर गाईज, जे विद्यार्थी NTUGC नेट आणि सेट या एक्झामचा अभ्यास करत असतील त्यांच्यासाठी पेपर फर्स्टसाठी या चॅनलवर पूर्णपणे एक युनिट वाईज टॉपिक वाईज सिरीज सुरू होत आहे. यामध्ये आपण पाहिलं आहे रिसर्च ॲप्टिट्यूड. हा रिसर्च ॲप्टिट्यूड मी टोटल 12 लेसनमध्ये कव्हर केला आहे. यामध्ये ईच ना एव्हरी कन्सेप्ट रिसर्च मी डिस्कस केले आहे. 1-2 कन्सेप्ट राहिला आहे त्या मी पुढच्या काळामध्ये डिस्कशन करेल. त्याचबरोबर गाईज, टीचिंग ॲप्टिट्यूड हाही मी टोटल 10 लेसनमध्ये कव्हर केला आहे. 7 लेसन कन्सेप्टचे होते, 8, 9 आणि 10 हे 3 लेसन कशाचे होते तर प्रिव्हियस क्वेश्चन जे होते टीचिंग ॲप्टिट्यूडचे टोटल 50 क्वेश्चन मी या 3 लेसनमध्ये कव्हर केला आहे. या सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, तिथून तुम्ही ते कव्हर करू शकता. आणि गाईज, आत्ता सध्या हायर एज्युकेशनची सिरीज सुरू केली आहे. यामध्ये आपण पूर्णपणे एंटायर हायर एज्युकेशन मराठी लँग्वेज म्हणजे लिहिलेलं इंग्लिशमध्ये असतं पण एक्सप्लेनेशन त्याचं मराठीमध्ये असतं. तर यामध्ये आपण पाहत आहोत हायर एज्युकेशन. याचं फर्स्ट आणि सेकंड लेसन मी अपलोड केलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते पाहिलं नसेल त्यांनी सर्वांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली तुम्ही पाहू शकता. आता हायर एज्युकेशनवर मी पण किती लेसन टाकणार आहे, टोटल 10 ते 12 लेसन येतील. यातील काही लेसन प्रिव्हियस इयर MCQज होते हायर एज्युकेशनचे ते आपण पाहणार, आणि काही जे 7, 8, 9 लेसन आहेत ते आपण हायर एज्युकेशनचा कन्सेप्ट आहेत, काही ॲक्ट आहेत ते आपण पूर्णपणे कव्हर करणार आहोत. म्हणजे पूर्णपणे आपला सिलेबस वाईज चाललेला आहे. तर हायर एज्युकेशनचं आपण हा फर्स्ट पूर्णपणे डिस्कस केला आहे मागच्या 2 लेक्चरमध्ये, फर्स्ट आणि सेकंड लेक्चरमध्ये. आता आपण आज इव्हॅल्युएशन ऑफ हायर लर्निंग अँड रिसर्च इन पोस्ट इंडिपेंडंट इंडिया, आता इथून पुढे आपण आज मी संध्याकाळीचं लेसन अपलोड करेल. त्यामध्ये त्याआधीच लेसन अपलोड करण्याआधी जे मला कमेंट येतात विद्यार्थ्यांच्या की सर मराठीमध्ये सांगा, किंवा इथून पाहू शकतो तुम्ही मराठीमध्ये सांगा सर. आता मी म्हणजे कमेंट आहेत त्यांचा स्क्रीनशॉट मारला आहे, मराठीमध्ये सांगा म्हणजे आपले लेसन जे चालू आहेत त्याबद्दल मी बोलतोय. काही विद्यार्थी कमेंट करतात मराठीमध्ये सांगा सर, PDF पण मराठीमध्ये द्या. आता या विद्यार्थी असे का म्हणतात, तर काही विद्यार्थी काय म्हणतात इंग्लिशमधूनच द्या फक्त, काही विद्यार्थी म्हणतात हिंदीमधूनच द्या. आता या विद्यार्थ्यांसाठी मी लेसन अपलोड केला आहे. तर काही हे लक्षात घ्या, तुम्ही एक्झाम कोणता देताय ॲज अ प्रोफेसर होण्यासाठी. मग तुम्ही मी सांगितलं BEd देत असताल, नेट देत असणार, सेट देत असणार किंवा PhD करत असताल, अशी कोणती एक्झाम देत असताल की त्यातून तुम्ही काय होणार आहे प्रोफेसर होणार आहे, तर तुम्ही हे म्हणणं चुकीचं आहे गाईज. त्याचं रिझन काय सांगतो मी ते पहा. मी आत्ता सध्या काय करतोय, जे आपले लाईन्स आहेत म्हणजे जे आपलं PPT आहे ती कोणत्या याच्यात आहे इंग्लिशमध्ये लँग्वेजमध्ये आहे, आणि जे माझं एक्सप्लेनेशन आहे ते कोणत्या लँग्वेजमध्ये आहे पूर्णपणे मराठी लँग्वेजमध्ये आहे. तर आता तुम्ही असं एक्सपेक्टेशन नाही करू शकत की सर मराठीमध्येच PPT द्या आणि मराठीमध्येच सांगा. तुम्ही असं का म्हणताय, तर एक गोष्ट तुमच्या याच्यातून लक्षात येते की तुमचं इंग्लिश काय थोडंसं वीक आहे. आता इंग्लिश वीक असेल तर काही लक्षात घ्या, तुम्हाला काय प्रोफेसर व्हायचं आहे. प्रोफेसर झाल्यानंतर आता छोटं कॉलेज असेल तर ठीक आहे, तुम्हाला इंग्लिश नसेल तरी पण तिथं चालतं छोट्या कॉलेजमध्ये. पण प्रोफेसर झाल्यानंतर तुम्हाला मोठ्या कॉलेजची अपॉर्च्युनिटी नको आहेत का, तर येस ऑब्व्हियसली पाहिजेच, तुम्हाला मोठं कॉलेज पाहिजे कारण तिथं स्केल वगैरे सर्व गोष्टी मोठ्या असतात. तर जेव्हा तुम्ही मोठ्या कॉलेजमध्ये जाताना गाईज, तेव्हा तिथे इंग्लिश, हिंदी आणि मराठी, आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतो म्हणून मराठी, तर ही कंपल्सरी तिथं येऊन चांगलं येणं आपल्याला कंपल्सरी असतं. जर तुम्हाला एखाद्या स्टुडंटने, आत्ता स्टुडंट जरा हुशार आहेत, तुम्ही पाहता की LKGचे UKGचे स्टुडंट आहेत ते चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलतात, आणि जर तुम्ही प्रोफेसर झाला आणि तुम्ही 11वीच्या कॉलेजमध्ये 11वीमध्ये गेला किंवा 12वीच्या वर्गामध्ये गेला, आणि जर तुम्हाला एखाद्या स्टुडंटनी इंग्लिशमधून एखादा क्वेश्चन विचारला आणि तुम्हाला त्याचा अर्थच कळाला नाही, तर जी आपली होईल ना गाईज, म्हणतो की आपण की नैराश होतो. तुम्ही स्टुडंट आपल्याला इंग्लिशमधून क्वेश्चन विचारतोय आणि आपल्याला त्याचा आन्सर इंग्लिशमधून देता येत नाही, मराठीतून देता येत आहे, काय म्हणजे नैराश होते. तिथं सर्व स्टुडंटसमोर आपलं हे असतं, प्रेस्टिज असतं, थोडंसं एक शिक्षकाला एक रिस्पेक्ट असते, ती रिस्पेक्ट कुठेतरी कमी होती. कारण शिक्षकाला काय पाहिजे, कमीत कमी आपण जे विषय शिकवतोय त्या लँग्वेजचं त्याला चांगल्या प्रकारे नॉलेज पाहिजे.
म्हणून मी सांगतोय की जे मी शिकवतोय ना ते योग्य शिकवतोय. इंग्लिशमध्ये मी काय करतोय, नोट्स देतोय, त्यावरून काय होतं तुमची इंग्लिशचं जे व्होकॅब्युलरी ती पण थोडी वाढते आणि मराठीमधून त्याचा अर्थ सांगतोय, त्यामुळे काय होतं तुमचं ग्रामर पण चांगल्या प्रकारे योग्य होत असतं. तुम्ही असा विचार ना करू की एक्झाम आपल्याला क्रॅक करायचं, एक्झाम क्रॅक तुम्ही होणारच आहे. मी तुम्हाला सांगितलं सेट एक्झाम खूप सोपं आहे. तुम्ही एक ना एक दिवस नाही पहिल्या अटेम्प्टमध्ये 2, 3, 4 अटेम्प्टमध्ये तुम्ही होताल, गॅरंटी मला तुम्ही क्रॅक होतालच. पण जेव्हा तुम्ही क्रॅक होताल तेव्हा तुम्हाला कॉलेजमध्ये जायचं आहे, तुम्हाला एखाद्या ऑफिसमध्ये नाही जायचं कामाला, तुम्हाला कुठे जायचं आहे, कॉलेजमध्ये जायचं आहे. कॉलेजमध्ये गेल्यावर तुम्हाला तुमच्यासमोर 30, 35, 40 मुलं असणार आहे, त्यांना तुम्हाला शिकवायचं आहे. त्यांना तुम्हाला शिकवताना तुम्हाला जी लँग्वेज आहे, कम्युनिकेशन स्किल आहे ते तुमचं चांगलं पाहिजे. त्यामध्ये तुमचा इंग्लिश, हिंदी आणि मराठी या तिन्ही भाषांचा तुमचा चांगला अभ्यास पाहिजे. या दृष्टिकोनातून मी काय करतोय, जी PPT आहे ती इंग्लिशमधून करतोय आणि त्याचं एक्सप्लेनेशन पूर्णपणे आपल्या मराठी भाषेमध्ये देत आहे. आता तुम्ही फक्त असंच म्हणले सर मराठीमध्ये सांगा, मराठीमध्ये मी सांगणार, नोट पण मराठीमध्ये देणार, तुमचं इंग्लिश आधीच वीक ते आणखी वीक राहणार. तुमची स्ट्रेंथ काय, विकनेस काय तुम्ही तुमचं स्वतः ओळखा. तुम्हाला इंग्लिश योग्य प्रकारे येत नाही ना गाईज, आत्ता चान्स आहे. न्यूजपेपर रोज वाचा, थोडाफार न्यूज पहा इंग्लिशमधून. जर तुम्ही यूट्यूब पाहत असाल तर त्याच्यावर चॅनल पण ज्या इंग्लिशच्या आहेत त्यांना सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून काय होईल तुमचं इंग्लिश वाढेल दिवसेंदिवस. आणि जेव्हा तुम्ही कॉलेजवर जॉईन होताल तेव्हा एक रिस्पेक्टेड आणि एक वेल एज्युकेटेड म्हणून तुम्ही नावलौकिक होईल तुमचं. तर हीच गोष्ट होती सांगण्यासारखी. कारण पहिला काळ पूर्णपणे गेला आहे. पहिल्या शिक्षकांना इंग्लिश येत नव्हतं तरी चालत होतं, पण आजकाल काळ वेगळा आहे. आता पूर्णपणे जे मुलं आहेत ते कोणते आहेत, सर्व आता तुम्ही पाहता की सर्व मुलांना इंग्लिश मिडियममध्ये टाकतात. ते आपल्याला कॉलेजमध्ये येणारच पुढं, त्यांना तुम्हाला फेस करायचं आहे. म्हणून इंग्लिशवर पण कमांड तुमच्या असणं महत्त्वाचं आहे. मी असं म्हणत नाही तुम्ही मराठी सोडून द्या, मराठीला पण धरूनच ठेवा, मातृभाषा आहे. पण आपल्याला काळाच्या ओघात इंग्लिश शिकणं मस्ट आहे. म्हणून जे विद्यार्थी फक्त डिमांड करतात की सर मराठीमध्ये सांगा, मराठीमध्ये PDF द्या, किंवा हिंदीमध्ये सांगा, हिंदीमध्ये PDF द्या, मी हे देऊ शकत नाही. त्याचं रिझन काय आहे, तुमच्याच मी दृष्टिकोनातून विचार करतोय. इंग्लिश तुम्ही आत्ताच थोडी प्रॅक्टिस करत राहिली, आत्ताच इंग्लिशच्या शब्दांचा अर्थ तुम्ही जाणून घेतला तर कॉलेजमध्ये गेल्यावर तुम्हाला जास्त काही प्रॉब्लेम होणार नाही आणि योग्य प्रकारे तुम्ही टीचिंग पण करू शकता. कारण कुठं ना कुठं कॉलेजमध्ये गेल्यावर तुम्हाला मीटिंग्स असतात, कॉन्फरन्स असतात, सेमिनार्स असतात, पूर्णपणे इंग्लिशमधून असतात. तर तुम्हाला तिथं फेस करावं लागणार, तुम्हाला क्वेश्चन विचारावं लागतात, ते इंग्लिशमधून विचारावं लागतात. आता फॉर एक्झाम्पल एखादी कॉन्फरन्स चालू आहे, त्यामध्ये अनेक शिक्षक आहेत, तुम्ही पण शिक्षक आहात, तर त्या कॉन्फरन्समध्ये सर्व काय करतायत, इंग्लिशमधून क्वेश्चन विचारतायत. आणि जर तुम्ही मराठीतून क्वेश्चन विचारला तर कुठेतरी आपल्या मनाला वाटतं आपल्याला इंग्लिश का येत नाही. म्हणून या गोष्टी तुम्हाला टाळायच्या असतील तर आत्ताच इंग्लिशमधून थोडा अभ्यास करा. कारण तुम्ही हा एक्झाम देताय, हा काय तुम्हाला एखाद्या ऑफिसमध्ये जॉब देणार नाही, हा तुम्हाला पब्लिक ऑडियन्स समोर तुम्हाला शिकवायचा आहे. पूर्णपणे जे पब्लिक आहे त्यांच्या समोर तुम्हाला फेस व्हायचं आहे. या दृष्टिकोनातून तुम्ही एक्झाम द्या. आणि जर तुम्हाला इंग्लिश अभ्यासच करायचं असेल ना, तुम्हाला फक्त मराठीमध्येच करिअर करायचं असेल तर प्युअर मराठी जे म्हणजे आर्ट्सचे विद्यार्थी आहेत, आर्ट्स, त्यांना प्युअर मराठी हा स्पेशल सब्जेक्ट असतो, तर त्यांनी मराठी धरून ठेवलं तरी हरकत नाही. पण जे आपले सायन्सचे विद्यार्थी आहेत, कॉमर्सचे विद्यार्थी आहेत, किंवा आपले इकॉनॉमिक्स वगैरे या विद्यार्थी आहेत, तिथं मराठीचा काही संबंध नाही. तिथं तुम्हाला इंग्लिश, हिंदी आणि मराठी या तिन्ही लँग्वेज, मिनिमम मराठी नाही आली तरी चालेल, कारण काही काही कॉलेजमध्ये फक्त हिंदी आणि इंग्लिशच चालती. तर कमीत कमी हिंदी आणि इंग्लिश तुम्हाला योग्य प्रकारे येणं आवश्यकच आहे. कारण तुम्हाला इंटरनॅशनल लेवलला आता तुम्ही उतरणार आहात. प्रोफेसर होणं म्हणजे तुम्हाला कुठून कोणत्या कॉलेजवरून ऑपॉर्च्युनिटी हे सांगता येत नाही. म्हणून तुमच्याकडे सर्व गोष्टी, तुमच्या स्किल जे आहेत ते वाढवत राहा दिवसेंदिवस. कारण तुम्हाला काय करायचं आहे, मी पुन्हा सांगेन, जे स्टुडंट आहेत त्यांना फेस करायचं आहे. अनेक स्टुडंट अनेक क्वेश्चन विचारत असतात, तेव्हा तुमची तारमळ उडायला नको, म्हणून मी या गोष्टी क्लिअर केला आहे. गाईज, हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांशी शेअर करा. कोणाचं मन दुखवलं असेल तर दुखणार, कारण का तर त्यांना इंग्लिश येत नाही म्हणून दुखलं असेल. ज्यांना इंग्लिश येत आहे त्यांना हा व्हिडिओ आवडला असेल. तर फक्त कॉन्सन्ट्रेशन ठेवा, जे मराठी तुम्हाला येत आहे ते येतेच, ते काही विसरणार नाही. आत्ता कॉन्सन्ट्रेशन कशाकडे करा, इंग्लिशमधून नोट्स वाचा, जे मी शिकवतोय त्याचा सर्चिंग इंग्लिशमधून करा. इंग्लिशमधून करता करता तुम्हाला एक दिवस योग्य प्रकारे इंग्लिश सुरू होईल. तर गाईज, हाच व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्या मित्रांशी शेअर करा. आणि गाईज, आपण जी क्रॅश कोर्सची सिरीज सुरू केली आहे त्यामध्ये एनरोल नक्की व्हा, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला त्याचा ॲडव्हान्टेज एक्झाममध्ये 100% होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.